उपवास म्हटलं की काहीतरी आपल्याला नवीन काहीतरी खायचं असतं असा आपला प्रत्येकाचा प्रश्न असतो, आणि तोच सोडवण्यासाठी मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे राजगिऱ्याचे कटलेट्स. वेळ न घालवता पटकन तयारीला लागूया. उपवासासाठी राजगिरा कटलेट म्हटल्यावरती राजगिऱ्याचं पीठ किंवा राजगिऱ्याच्या लाया ह्या आपल्याला माहीत असतात, पण आज मी त्याच्यामध्ये वापरणार आहे राजगिऱ्याची भाजी. मी तुम्हाला मुद्दामून ही दाखवायला आणलेली आहे. राजगिऱ्याची भाजी जी असते ती अशा पद्धतीने ही जुडी मिळते. आपल्याला अनेकदा असं वाटतं की लालमाट आहे का, पण असं नाही आहे. तुम्ही जर पाहू शकाल तर राजगिऱ्याची जी पानं आहेत ती एका बाजूला लाल आणि एका बाजूला हिरवी असतात आणि ती मोठी असतात. आणि लालमाठ जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्याची जी पानं आहेत ती छोटी छोटी पानं असतात आणि दोन्ही बाजूला ती लाल असतात. मी इथे राजगिऱ्याची भाजी म्हणजे पानं व्यवस्थित काढून घेतली होती, स्वच्छ धुतली आहेत आणि बारीक चिरून घेतलेली आहेत एक बोल. ती सगळी एका मोठ्या बोलमध्ये घेऊया. मी इथे गावठी काकडी घेतलेली आहे एक मोठी, सालं काढून ती छान किसून घेतली आहे. पाणी त्याचं ड्रेन करायचं नाही आहे, पाण्यासकट ही काकडी आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, ते शिजवून घ्यायचे आहेत. चार शिट्ट्या घेऊन सालं काढायची आणि हे फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये कुस्करायचे आहेत. आलं घ्यायचं आहे, मी इथे आलं किसून घेतलेलं आहे, ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं. तीन मिरच्या आहेत बारीक चिरलेल्या, त्याही सगळ्या घ्यायच्या आहेत. इथे जिरं पावडर आहे, फक्त जिऱ्याची पूड केलेली आहे. जिरं थोडंसं टॉस करायचं आणि मस्त त्याची भरड करून घ्यायची. एक मोठा चमचा घ्यायचा आहे, त्याला एक छान स्वाद येतो. आमचूर पावडर एक चमचा, सेंधव मीठ चवीनुसार. एक अर्ध लिंबू घ्यायचं आहे पिळून, कोथिंबीर बारीक चिरलेली. अनेकदा असं होतं की आपण उपवासाला कोथिंबीर घेत नाही अनेक ठिकाणी, कारण प्रांतावाईज हे प्रकार आहेत, त्यामुळे ज्यांना कोथिंबीर चालत नाही किंवा लिंबू चालत नाही त्यांनी हे स्किप करावं, पण आमच्याकडे ती वापरली जाते त्यामुळे मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. ते साधारण एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी. राजगिरा हा कोणत्याही तुम्हाला जे भेळवाले असतात त्यांच्याकडे मिळेल. आणि हे हाताने आपण सगळं पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. काकडीला चांगलं पाणी सुटलेलं आहे त्याच्यामुळे आपण पाण्याचा आत्ता वापर अजिबात करायचा नाही आहे. आता मी इथे काय केलं आहे, इथे राजगिऱ्याचं पीठ आहे ते थोडं थोडं आपल्याला एक वाटीभर आहे घालायचं याच्यामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे तेही ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याला एक छान क्रिस्पीपणा येतो आणि बाइंडिंगसाठी खूप चांगलं आहे. आता हे पाणी न घालता आपल्याला सगळं व्यवस्थित हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे, थोडंसं जर आपल्याला जास्त लागलं तर आपण घेऊ शकतो कारण काकडीचं पाणी सुटतं. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे थोडंसं, एक छोटा चमचा. गोळा तयार करून घेऊया याचा. चांगलं मळून झालं की आता आपल्याला काय करायचं आहे, त्याचे कटलेट स्थापायचे आहेत. पण त्याच्या आधी हे जे राजगिरे आहेत ना या प्लेटवरती आपण सगळीकडे घालून घेऊया. त्याच्यावरती छान सगळे लावायचे. हे जे हाताला राजगिरा आहे ते व्यवस्थित ह्या पीठामध्येच मळून घ्यायचे. आणि आता थोडंसं हाताला तेल, छोटे छोटे असे कटलेट्स आपण तयार करून घ्यायचे. असे चांगले सगळे आपण तयार करून घेऊया. आणि छानपैकी जो राजगिरा आपण इथे ठेवला आहे त्याच्यावरती ठेवायचं. सगळे पॅटीस आपण तयार करून घेतलेले आहेत. आता इथे काय केलं आहे, मी इथे शेंगदाणे घेतलेत, भाजले होते आणि त्याची सालं काढून घेतली आहेत. अख्खे शेंगदाणे आहेत. आपण काय करायचं आहे, फक्त हा शेंगदाणा घ्यायचा आणि प्रत्येक जे पॅटीस आपण वळलेले आहेत त्याच्यावरती थोडंसं प्रेस करून लावायचा. आपण नेहमीच कटलेट करतो तेव्हा आपण काजू लावतोच, फक्त उपवास म्हटल्यावरती मी शेंगदाणे वापरलेत. हे सगळे कटलेट्स वळले होते तेव्हा खालती तर आपण राजगिरा लावला होता, पण आता थोडा थोडा हा जो आहे राजगिरा हा बाजूने पण स्प्रिंकल करायचा आणि हलक्या हाताने हे प्रेस करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सगळ्यावरती हे राजगिरा मस्तपैकी लावून घेतलेले आहेत, शेंगदाणे पण लावलेले आहेत. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊया. मी इथे मोठा तवा घेतला आहे, गॅस ऑन करूया. तेल घ्यायचं आहे, ते आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे त्याच्यामुळे खूप तेल वापरायचं नाही आहे. आणि तूप वापरलं तरी चालू शकतं. ब्रशनी छान याला सगळीकडे ग्रीस करून घ्यायचं आहे.
तेल तापलं की लगेच आपल्याला हे जे कटलेट्स आपण तयार करून घेतलेत इथे छान सगळीकडे ठेवून घ्यायचे. मंद आचेवरती आपल्याला थोडंसं हे वाफवून घ्यायचं आहे, त्यामुळे याच्यावरती लीड ठेवूया आणि अगदी एक 3 ते 4 मिनिटांमध्ये हे छान शिजले जातील. 4-5 मिनटं झालेली आहेत, आपण लीड काढूया. आपण हे दुसऱ्या साईडनी पलटायचे थे. हे थोडेसे आपण पलटले की पुन्हा एकदा आपण लीड ठेवूया आणि 3 ते 4 मिनटं शिजवून घेऊया. 3-4 मिनटं झालेली आहेत, लीड काढूया. दोन्ही बाजूनी छान झालेले आहेत, गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. राजगिरा कटलेट्स तयार आहेत, त्याच्याबरोबर दह्याचं डीप तयार आहे. दह्यामध्ये फक्त दही फेटायचं, त्याच्यामध्ये सेंधव मीठ घालायचं आणि फक्त शेंगदाण्याचा कूट घालायचा की दह्याचं डीप तयार. अशा प्रकारे मस्तपैकी राजगिरा कटलेट्स तयार आहेत. मंडळी, उपवासासाठी जरूर हे राजगिऱ्याच्या भाजीचे आणि राजगिऱ्याच्या पिठाचे हे कटलेट्स जरूर करून पहा आणि केल्यानंतर आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.